नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, कोकणामध्ये सध्या पावसाळ्याच्या पूर्वतयारीला सुरुवात झालेली आहे। म्हणजे उदाहरणार्थ आपण जे सुकवण वगैरे म्हणतो, लोणची, पापड वगैरे हे सर्व बनवण्याचं काम चालू आहे। म्हणजे उन्हाळा संपत आलाय आणि पावसाळा थोड्या दिवसात चालू होणार आहे। तर या पावसाळ्यापूर्वीच्या कामामध्ये एक काम महत्त्वाचं असतं, ते मसाले बनवणे। आणि मित्रांनो, पूर्वीची जी सर्व लोक वगैरे होती ती पारंपरिक पद्धतीने मसाले वगैरे बनवायचे आणि त्यामध्ये एक मालवणी मसाल्यांचा वेगळाच एक असा सुगंध आपल्याला बघायला मिळायचा आणि ती चव देखील एक मिळायची। पण जसा जसा काळ बदलला तसे तसे बहुतेक जणांनी मसाले वगैरे बनवणे बंद केलं, पण आपण बाजारातून विकत आणायला लागलो। परंतु अशाही परिस्थितीमध्ये काही छोटे छोटे असे गृहउद्योग आहेत, लघुउद्योग आहेत, तर ते पारंपरिक पद्धतीने मसाला अजूनही बनवत आहेत। तर आपण या व्हिडिओमध्ये अशाच एका छोट्या फॅक्टरीला भेट देणार आहोत। समीर शिरवडकर म्हणून तळेबाजार चांदोशी येथे त्यांची छोटीशी फॅक्टरी आहे आणि त्यांचं ते कुटुंब मालवणी पारंपरिक मसाले बनवतात। चव देखील अतिशय उत्तम आहे। म्हणजे मी काल साईटवरून घरी येत होतो, तर त्यावेळी त्यांचं मसाल्याचं भाजण्याचं काम चालू होतं, तर सुंदर असा सुगंध येत होता। म्हणून मी त्यांची भेट घेतली। म्हटलं एवढा चांगला सुगंध येतोय, म्हटलं चव तर अतिशय उत्तम असणारच आहे। तर आज मी चाललोय परत तो व्हिडिओ बनवायला। तर या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीचे मालवणी मसाले कसे बनतात आणि त्यांच्याकडे अजून कोणकोणते मसाले आहेत तर त्यांची आपण माहिती घेणार आहोत। तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। आणि जर तुम्हाला हे मसाले पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा। तुम्हाला दादा नक्की ऑर्डर देतील, प्लेस करतील, म्हणजे कुठेही होम डिलिव्हरी तुम्हाला मिळू शकेल। तर एकदा नक्की ऑर्डर करा। हा आहे देवगड निपाणी रोड आणि देवगड निपाणी रोडवर चांदोशी येते, म्हणजे तळेबाजारच्या पुढे मालवणी अरोमा म्हणून एक छोटी फॅक्टरी आहे। या ठिकाणी मसाले बनवले जातात। तर आपण आता समीर शिरवडकर दादाकडून या संपूर्ण प्रोसेसिंगची माहिती घेणार आहोत। अधिक त्यांच्याकडे कोणते प्रोडक्ट्स आहेत तर त्यांची देखील माहिती घेणार आहोत। तर हे यांचं इथे शॉप आहे आणि त्याच्या मागेच त्यांची छोटी फॅक्टरी आहे। तर आपण आता समीर दादाकडून सर्व माहिती घेऊया। मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत समीर शिरवडकर। तर आपण समीर दादाकडून त्यांच्या या पूर्ण लघु उद्योगाविषयी माहिती घेणार आहोत। तर समीर दादा, सुवर्ण कोकण ब्लॉग चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे। तर तुमच्या या छोट्या फॅक्टरीविषयी जरा आमच्या सबस्क्रायबर्सना माहिती द्या। नमस्कार। पहिलं आधी आशिष तुमचं स्वागत, सुवर्ण कोकण टीमचं स्वागत आणि आज तुम्ही इकडे आलात त्याबद्दल प्रथमतः धन्यवाद। थँक्यू। आम्ही इकडे गेल्या वर्षीपासून एक छोटा उद्योग सुरू केलाय, मसाले उद्योग। त्याला आणखीन लागूनच आपले जे मालवणी प्रोडक्ट आहेत ते पूर्णपणे घरगुती आणि ऑथेंटिक असे आम्ही पदार्थ बनवतो। ओके म्हणजे ज्या पद्धतीने आपण घरात जे खातो, कमर्शियल अँगल अत्यंत अल्प ठेवून ओके, त्यामध्ये कुठलीही तडजोड न करता जे काही आपली मालवणी परंपरा आहे पहिल्यापासून चाललेली, त्या कुठली तडजोड किंवा काही न करता, कुठली स्टेप न चुकवता आपण ते मसाले असतील, पिठं असतील, ते सगळे बनवतो। बरोबर। आणि ह्या वर्षभरात एक खूप चांगला रिस्पॉन्स स्वामींच्या कृपेने असेल सगळ्या ग्राहकांचा मिळतोय। तर दादा, तुमच्याकडे प्रोडक्ट्स कोणते कोणते मिळत आहेत? आता आपला मालवणी मसाला जो आहे, आपण त्याला इकडे गावठी भाषेत भाजका मसाला म्हणतो, तो एकदम स्पेशल आहे। त्याच्यानंतर मालवणी गरम मसाला आहे, शाही गरम मसाला, त्याच्यानंतर मालवणी जी फिश करी स्पेशल येते, बरोबर, ओके, तो फिश मसाला आहे। वायगा हळद म्हणून आपल्याकडे स्पेशल आहे की ज्याची कर्क्युमी लेवल खूप हायर साईडला आहे आणि तेच आपण आपल्या मसाल्यामध्ये यूज करतो। बरोबर, ओके। त्यानंतर कुळदाची पिठी आहे, गावठी कुळदाचीच, बरोबर, म्हणजे आपला कुळीत पिकतो ते प्रॉपर। त्याच्यानंतर डांगर पीठ आहे, मालवणी भाजणी वडा पीठ आहे, आणि दुसरं आपलं एक मोदक पीठ असतं। ओके, असे ठराविक प्रोडक्ट आहेत पण ते पूर्णपणे घरगुती टाईप आहेत। त्याच्यानंतर आपण कोल्ड प्रेस ऑइल ठेवतो इथे, लाकडी घाण्यावरचं खाद्यतेल ठेवतो, नैसर्गिक पद्धतीने बनवलेला गुळ असतो, रसायन मुक्त, आणि सैंधव मीठ, असे सपोर्टेड पदार्थ पण ठेवतो की जे आपल्या हेल्थला चांगले असतात। बरोबर बरोबर, आणि जे इथे मिळत नाहीत सहसा। ओके, तर मित्रांनो, आपण या सर्व मसाल्यांची पूर्ण डिटेलमध्ये माहिती शेवटला घेणार आहोत, पण तत्पूर्वी आपण हे मसाले कसे बनवले जातात तर त्यांची आधी माहिती घेऊया समीर दादाकडून। नक्की, चला। आता आपण आलोय समीर दादांच्या फॅक्टरीमध्ये। तर इथे सर्व त्यांची युनिट्स आहेत। तर आपण आता या व्हिडिओमध्ये
मसाले कोणत्या प्रकारे बनवतात तर त्यांची पूर्ण माहिती घेणार आहोत. त्यानंतर आधी ही देठ काढायची युनिट आहे हा त्या साईडला खाली, आणि म्हणजे इकडून आपण मिरची टाकली की त्यातली असलेली डस्ट किंवा अवांतर ज्या गोष्टी असतात, देठ असतील, ते सगळं कट होऊन तो तिकडून ते बाहेर पडतं मिरच्या. ते झालं की आपण बाहेर मग आपण दाखवतो की सोलर मध्ये आपण सुकवतो की तिथे पण डस्ट वगैरे काय बसत नाही. बरोबर. त्याच्यानंतर पुढची मशीन म्हणजे ही ड्राय रोस्टर. ओके. इथे आपण भाजतो. ते पण पारंपरिकच, कारण आगीवरती आहे. बरोबर. आगीवरती भाजतो, फक्त विजेने ढवळायचं काम होतं, त्यामुळे कुठली गोष्ट करपत नाही आणि एकसंघ भाजते ती. बरोबर. त्यानंतर आपल्या पारंपरिक पद्धतीने ही मुसळाची मशीन आहे, कांडप मशीन याला म्हणतो आपण. त्या मशीन मध्ये कुटतो आणि कमीत कमी हँडलिंग कसं, हात कसे लागतील त्याची पण काळजी घेतो, कारण ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिक मिक्स होतं. बरोबर. जसा आपण म्हणजे आपल्या शरीराचा वगैरे जर संपर्क आला ना मसाल्याशी तर तो खराब होण्याचे चान्सेस म्हणजे जास्त येऊ नये. ओके. त्याची पण थोडी काळजी घेतली जाते. मग त्याच्यानंतर मग कांडप झाल्यानंतर पुढची प्रोसेस. कांडप झाल्यानंतर मग ती चाळणी आहे, चाळण पूर्ण बारीक चाळणी चाळून मग ती परत तो एकदा मिक्स करून तो आपण पॅकिंगला जातो. ओके. आपली सुकवण्याची जी पद्धत आहे ना ही सोलर वरती आपण सुकवतो, आणि सोलरवर सुकवल्यामुळे कमी वेळेत ती कुरकुरीत पूर्ण मॉइश्चर निघून जातं, आणि पूर्ण मॉइश्चर निघून गेलं की तो टिकण्याला म्हणा किंवा कलर मध्ये बरोबर तो दीर्घकाळ टिकतो. आणि त्याच्यामुळे सोलरमध्ये सुकवल्यामुळे डस्ट वगैरे ह्या गोष्टींचा काही इथे विषय होत नाही. असे ट्रे आतमध्ये जातात आणि त्याच्यामुळे धूळ किंवा काय बरोबर संपर्क मिरचीशी येत नाही. बरोबर. आता ही बेडगी मिरची आहे. ओके. आता ही आपण टाकणार आहोत देठ काढण्याच्या मशीन मध्ये. मित्रांनो, आता मिरची आहे ही देठ काढण्यासाठी जाणार आहे. म्हणजे पूर्वीचे जे सर्व आपले लोक वगैरे होते तर ते हाताने वगैरे देठ काढायचे, तर ते आता मशीन आलेली आहे आणि या मशीनच्या मार्फत काम देखील खूप फास्ट होतं. जास्तीत जास्त तुम्हाला असे छोटे छोटे मशिनरी असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही मॅन्युअली वगैरे करू शकत नाही, वेळ खाऊ असते. अधिक त्यांच्यामध्ये जास्त ज्या मसाल्यांचा वगैरे संपर्क होतो आपल्या हाताशी, तर ते जास्त टिकाऊ राहत नाही. त्या मशीनमध्ये जाळी वगैरे आहे ती ओके. आणि देठ पण हे होऊन येतात, देठ म्हणजे मिरचीमध्ये जी घाण वगैरे आहे ती पूर्ण क्लीन होऊन येते. सर्व घाण वगैरे आहे आणि देठ वगैरे आहे ते सर्व पडत आहे. अनावश्यक साहित्य असतं ते इथे खाली होतं. मित्रांनो, आपण मगाशी जी मिरची टाकलेली आहे देठ वगैरे काढण्यासाठी आणि क्लीन वगैरे होण्यासाठी, तर आता ती पूर्ण फिरून रोटेट वगैरे होऊन या ठिकाणाहून देठ वगैरे कटिंग आणि त्याच्यातली जी पूर्ण घाण वगैरे असते, डस्ट वगैरे असते, ती क्लीन होऊन इथे बाहेर पडणार आहे. या प्रोसेसिंगला साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात. बघा, आता मिरची इकडे यायला सुरुवात झाली. मिरची पूर्ण क्लीन वगैरे होऊन आलेली आहे. बघा, देठ वगैरे सर्व काढून आलेले आहेत आणि याच्यात जे अनवॉन्टेड मटेरियल होतं ते देखील पूर्ण क्लीन झालेलं आहे. त्याला साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात ना. आपण आता सुकवण्याची प्रोसेस बघितली आहे, त्यानंतर देठ काढण्याची प्रोसेस बघितली आहे. म्हणजे आपली आता मिरची जी आहे ती क्लीन देठ वर काढून आता आपली झाली आहे. बरोबर. ओके. आता आपण त्याच्या पुढची स्टेप आहे ती भाजण्याची, रोस्ट करण्याची. मग ती रोस्ट करण्याच्या अगोदर आपण जे काही मटेरियल वापरतो त्याची थोडीशी आपण माहिती घेऊया. बरोबर. हो. तर समीर दादा आता कोणकोणते मसाले वापरणार आहेत त्याची आपण माहिती घेतोय. कारण मालवणी मसाला सर्वांग सुंदर मसाला सर्व भागामध्ये मांडला जातो. बरोबर. कारण हे सगळं आहे की एवढे सर्व मसाले त्याच्यामध्ये जातात, मसाल्याचे घटक. कारण याच्यामध्ये कसं होतं माहितीये, मसाल्याच्या पदार्थांव्यतिरिक्त की कुठल्या मालवणी मसाल्यामध्ये खोबरं वगैरे असा काही विषय नसतो. बरोबर. त्याच्यामुळे याला मेहनत पण जास्त आणि याला फ्लेवर किंवा आपण जो अरोमा म्हणतो, मालवणी अरोमा जे आहे नाव, अरोमा जो म्हणतो तो ह्या सगळ्या गोष्टींमुळे येतो. बरोबर.
हे धने जे आहेत हे हिरवा धना, इंदोर धन म्हणतात त्याला, इंदोर. हा हिरवा. ओके. त्याच्यानंतर आता हे आपले बडी वेलची म्हणतात याला, मसाला वेलची. मसाला वेलची, चक्री फुल आहे, चक्री फुल, मेथी आहे, मेथी, हिंग आहे. हिंग तो पण काबुली हिंग आहे, काबुली हिंग स्पेशल. जायफळ आपण फोडून वापरतो, जायफळ फोडून. त्याच्यानंतर ही दालचिनी पण एक चांगल्या दर्जाची दालचिनी आहे. हो. ही लाल परी लवंग आहे. आपण एक हळद ना वेगळी वापरतो. ओके. ओके. आपण ही वायगा हळद म्हणून आहे की ज्याच्यामध्ये कर्क्युमिन लेवल जी आहे ती सर्वात हायेस्ट आहे. हायेस्ट आहे म्हणजे आपल्याकडच्या म्हणजे रेग्युलर जी हळद मिळते त्याच्यापेक्षा जास्त असेल, मसाले किंवा बाकी कुठले असेल ना त्यापेक्षा त्याची खूप जास्त आहे. ओके. ओके. आणि ती वापरते, दिसायला जरा अशी वेगळी दिसते. बरोबर, मी आता तेच विचारणार होतो. ती आतमध्ये मोडल्यानंतर ही बघा खूप डार्क असते. पूर्ण एकदम कलर पूर्ण डार्क आहे. रेग्युलर आपल्या हळदी म्हणजे पिवळा कलर येतो, हा खूप डार्क येतो. त्याचे औषधी गुणधर्म त्याच्यात खूप आहेत, जास्त आहेत. बरोबर. त्याच्यानंतर ही रामपत्री आहे. ही खूप दर्जेदार असे आपण जे पदार्थ आहेत ते वापरतो. ही जायपत्री आहे, वेलची आहे. वेलची आपला महत्वाचा म्हणजे इथला कोकणातला विषय मालवणी तिरफळ आहे. तिरफळ. हो. त्याच्यानंतर डायमंड कडे त्याला म्हणतो. मशीन क्लीन जिरा आहे, शाही जिरा आहे, शाही जिरा, नागकेशर आहे, नागकेशर. ही चांगली हिरवीगार अशी एक छानपैकी टपोरी असलेली बडीशेप आणि काळी मिरी आहे, सॉरी मोहरी आहे, दगडफूल आहे, दगडफूल आणि मिरी वगैरे पण आहे बाजूला, तर ठेवायला जागा नाही ते. बरोबर. मिरी आपण इकडेच वापरतो. ओके. मिरी आणि तमालपत्र हे आपल्याकडे आमची स्वतःची झाडं आहेत. बरोबर. मिरीची झाडं आहेत, त्याचीच मिरी वापरतो. म्हणजे आपले गावठी मिरी. गावठी कारण त्याला एक वेगळी चव असते. मिरीचा जो असतो ना तो खूप चांगला असतो. आता आपण सर्व मसाले रोस्ट करून घेणार आहोत, तर त्याची आता प्रोसेस चालू करूया. आणि आपला पॅन पूर्ण तापलेला आहे, बरोबर ना? हो. आता आपण तेल बघतोय. ओके. हे तेल लाकडी घाण्यावरचं कोल्ड प्रेस मध्येच आहे. ओके. म्हणजे आरोग्यवर्धक म्हटलं जातं त्याला. हे लाकडी घाण्यावरचं तेल आहे, शुद्ध तेल. आणि ते दादा मसाले आपले फ्राय करण्यासाठी, रोस्ट वगैरे करण्यासाठी वापरताय. तर आपण हे आता मगाशी सर्व मसाल्यांचं डिस्क्रिप्शन घेतलेलं, आता ते सिक्वेन्स वाईज सर्व टाकणार आहोत. पहिल्यांदा आपण काय टाकतो? आपण जे जाड साल असते म्हणा किंवा जे कडक पदार्थ असतात, पहिलं. ओके. म्हणजे जाड सर्व सालींचे वगैरे जे पदार्थ असतात ते पहिल्यांदा भाजले जातात. आणि हे सर्व ऑटोमॅटिक होत आहे. आणि इकडे सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतली जाते, म्हणजे जास्तीत जास्त कमीत कमी हाताळणी होईल मसाल्यांची, त्याचा पुरेपूर इथे म्हणजे काळजी घेतली जाते. कारण सर्व हँडग्लोव्ज वगैरे आहेत, ॲप्रॉन आहेत. त्याच्यानंतर इथे पण रोस्ट करताना पण हे पूर्ण मेकॅनिकली रोस्ट होते, म्हणजे इकडे पण जास्त आपला हाताळणी वगैरे होत नाही आहे. हे सर्व प्रमाणशीर मसाले काढलेले आहेत आणि या प्रमाणामुळे आपल्या मसाल्याला एक फ्लेवर येतो. आता पहिल्यांदा हळद, त्याच्यानंतर दालचिनी, आणि आता आपण काय टाकतोय? मसाला वेलची, बदाम फूल, जायफळ, हे सर्व एक गोष्टी, म्हणजे एक पूर्ण सर्वांची टायमिंग ठरलेला आहे, म्हणजे कोणत्या वेळेला कोणते मसाले रोस्ट करायला टाकायचे, त्यानुसार सर्व सिक्वेन्स वाईज टाकतात. आणि या सर्व गोष्टींची काळजी घेतल्यामुळे मसाल्यांना एक चांगला फ्लेवर येतो आणि मसाले खराब होत नाहीत. कारण हो दादा, एखादा मसाला समजा थोडाफार जास्त वगैरे भाजला तरी देखील मसाल्याची चव खराब होऊ शकते.
प्रत्येक पदार्थ आहे ना, हा प्रत्येक एक वेगळा स्मेल आहे, बरोबर, टेस्ट आहे, टेस्ट आहे, काही कमी तिखट आहे, हा गोडूदचे आहे, बरोबर, मिश्रण झालं ना हा तर त्याची मजा येते आणि त्याची पुरेपूर काळजी इथे घेतली जाते. म्हणजे प्रत्येक मसाले प्रमाणातच भाजले गेले पाहिजेत. आता आपण काळी मिरी टाकतो आणि ही काळी मिरी दादांच्याच बागेतली आहे. म्हणजे त्यांची जवळपास 100 ते 150 वेली आहेत आणि स्वतः ते मिरीचं उत्पन्न घेतात आणि या ठिकाणी वापरतात मसाल्यांमध्ये. त्यामुळे एक गावठी मिरीचा वेगळा एक फ्लेवर असतो. आता ही लवंग जाते, लालपरी लवंग. हे सर्व मसाले म्हणजे तुम्ही कुठून आणता? कोल्हापूरवरून. बरोबर, हां, जे चांगल्या क्वालिटीचं असेल तेच मटेरियल तुम्ही वापरता इथे. तर आता जायफळ वगैरे त्याच्यानंतर हां बरोबर, हो. आता म्हणजे हळद वगैरे थोडासा भाजलेला तो जरा वास येतोय. हां हां ते नंतर हां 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 टाकायचं आहे. पहिल्यांदा आपण जे जाड थालीचे वगैरे आहेत आणि ज्यांना भाजायला वगैरे वेळ लागतो तर असे घटक पहिल्यांदा भाजून घेतोय आणि नंतर हे सीड्स टाईपमध्ये आहेत. म्हणजे जिरा असेल, शाही जिरा वगैरे, बडीशेप, तर हे सर्व पदार्थ आपण ते लवकर भाजतात. हो, आता थोडा असा वास, सुगंध असा यायला सुरुवात झाली आहे. हे उलटं ते दोन्ही बाजूने रोटेट होत आहे आणि हा एक सुगंध असतो मसाल्यांचा ना, तो खूप महत्त्वाचा असतो यामध्ये. बरोबर, हो. म्हणजे त्यावेळी मला वाटतं तुम्ही मसाले भाजत असणार. कालचीच गोष्ट आहे, मी साईटवरून घरी जात होतो तर त्यावेळी मला सुंदर असा मसाल्यांचा सुगंध आला. मी लगेच गाडी वळवली आणि इथे दादाच्या शॉपकडे आलो. तर त्यावेळी आतमध्ये मसाले भाजत होते याची मला कल्पना नव्हती. तर मी त्यांना फक्त एकदा बोललो की मला मसाल्यांचे व्हिडिओ बनवायचे आहे की तुम्ही कोणत्या प्रकारे मसाले बनवता, कारण एवढा छान सुगंध येतो आहे. त्यामुळे क्वालिटी तर सुंदर असणारच आहे आणि आज आम्ही लगेच हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हे सर्व मसाले पाहिजे असतील ना तर मी स्क्रीनवर दादांचा नंबर देणार आहे. तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. नक्की तुम्हाला तुमच्याकडे डिलिव्हरी, होम डिलिव्हरी वगैरे चालू आहे ना, कुठेही कुरिअर करू शकता. ओके. आणि ही आहे दालचिनी, ही आपल्या कोकणातलीच आहे ना? तमालपत्र, सॉरी दालचिनी बोलतो मी. तर ही तमालपत्र देखील इथलीच आहेत. म्हणजे आपल्याकडे तमालपत्राची झाडं वगैरे भरपूर असतात आणि ती वाळवून वगैरे मग ही अशी तमाल रेडी होतात. आणि आता बहुतेक मसाल्यांना सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ते चांगल्या रीतीने भाजतात आणि आपण आता थोडं तेल टाकतोय आणि हे पूर्ण सर्व प्रमाणात आहे आणि त्याच्याचमुळे मसाल्यांना एक सुगंध येतो, वेगळी एक चव येते. या संपूर्ण प्रमाणामुळे येते. हे जर प्रमाण तुमचं थोडंफार जरी चुकलं तर देखील पूर्ण मसाल्यांची चव अशी खराब होते. आणि पूर्वीची पारंपरिक लोक म्हणजे आपल्या कोकणातले, म्हणजे मला देखील आठवतं की माझी आई, आजी वगैरे घरगुती प्रकारचे मसाले बनवायचे आणि ते असे कढईमध्ये तव्यावर भाजून वगैरे बनवायचे. पण ते वर्षभरापुरते आणि आमच्या पुरतेच असल्यामुळे एवढा काही इश्यू नव्हता. पण ज्यावेळी तुम्ही अशा एखाद्या मोठ्या स्केलवर आणि एखाद्या फॅक्टरीमध्ये वगैरे मसाले बनवतात तर त्यावेळी चवची पूर्ण कॉन्स्टंट राहिली पाहिजे. कारण त्या चवीवरच तुमचा पूर्ण व्यवसाय डिपेंड असतो आणि त्याची पुरेपूर काळजी इथे घेतली जाते. हे आता आपण साधारण किती मिनिटे भाजणार आहोत? तयार होईल. हां, तर हे मसाले संपूर्ण
बरोबर. हां, आगीचं प्रमाण देखील ते मेंटेन केलं पाहिजे. बरोबर, कारण ती खसखस एकदम लगेच भाजते, कारण बारीक असते. तर 7 ते 10 मिनिटापर्यंत आपण मसाले संपूर्ण भाजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया. आता सगळ्यात शेवटची प्रोसेस आहे, आपण काय टाकतोय, खसखस. तरी खसखस एकदम पूर्ण बारीक असल्यामुळे आपण शेवटला टाकतोय. आणि आता 10 मिनिटं झाली आहेत आणि मसाले देखील आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. आणि ही थोडी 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 खसखस आपण टाकतो, ज्या प्रकारे रोटेट होते. आणि वहिनी त्या संपूर्ण कामात दादांना मदत करत आहेत, कारण गृहिणींना सर्व माहिती असतं की कोणत्या लेवलपर्यंत आपले मसाले वगैरे भाजले गेले पाहिजेत. वाव. आणि आता सुगंध देखील यायला लागलेला आहे. दादाने मगाशी चेक केलेलं की मसाले व्यवस्थित भाजले आहेत की नाही. आणि आता ही शेवटची प्रोसेस चालू आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेतं. ओके, सर्वात मेन भाजणं महत्वाचं, आणि ते पण एकदम प्रमाणात भाजणं. जास्तही भाजता नाही, त्याच्या फ्लेवरवर परिणाम होतो मसाल्याचा आणि परत तो टिकाऊ देखील राहत नाही. बरोबर. हां, बरोबर बरोबर. तर आता आपले मसाले फ्राय झालेले आहेत. आपले मसाले आता पूर्णपणे भाजलेले आहेत आणि आपण आता ते ह्या ट्रेमध्ये काढून घेणार आहोत. तर इकडे कमीत कमी हँडलिंग होईल याची काळजी घेतली जाते. वा, मसाल्यांना सुगंध देखील आला आणि जे पूर्ण भाजण्याचं प्रमाण आहे कुठलाही तुम्हाला करपलेलं. मी पण तेच बघत होतो की एकदम पूर्ण व्यवस्थित भाजलेले आहेत. खसखस देखील बघितली तर ती देखील व्यवस्थित भाजलेली आहे खसखस. थोडासा रेडिश बघतो ना. हां, आणि हे भाजणंच महत्त्वाचं आहे, कारण त्यांना एक जो सुगंध असतो तो या व्यवस्थित आणि प्रमाणात भाजल्यामुळे येतो. जर एखादी गोष्ट जास्त भाजली किंवा कमी भाजली तर त्याचं देखील त्या मसाल्याच्या पदार्थाचा गुणधर्म संपून जातो. बरोबर. मित्रांनो, दालचिनीचा कलर बघा, पूर्ण असा रेडिश झालेला आहे. आणि हे इतर मसाले देखील सुंदर असे भाजलेले आहेत, एकदम कलरफुल. आपण मसाले संपूर्ण भाजून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो मिरची. तर आता आपण मिरची भाजून घेतोय. ही आपण मगाशी जी देठ वगैरे पूर्ण काढलेली आणि क्लीन होऊन आलेली आहे मशीनमधून. हो, हां, टाका. आता मिरची देखील आपण आपल्याला जे प्रमाण पाहिजे भाजण्याचं त्या प्रमाणात आपण भाजून घेणार आहोत. ही आता पण मी मिरची किती वेळ भाजणार आहोत? 8-10 मिनिटं. म्हणजे आपण ते मसाल्याचे 10 मिनिटं भाजले तसे सेम हे देखील 10 मिनिटं. हां हां, ओके. अशा 3 प्रकारच्या मिरच्या हे करतो आपण. हां, काश्मीरी. ओके, अशा 3 प्रकारच्या मिरच्या आपण भाजून घेतोय. आता जसा थोडासा म्हणजे असा नाकात हे व्हायला लागलाय मास असल्यामुळे असा प्रॉब्लेम आहे. हां, म्हणून हे सर्व मसाले वगैरे बनवताना मास्क, त्याच्यानंतर आपण हेअर कॅप वगैरे, हँड ग्लोव्ज, ॲप्रॉन, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण जळजळ होते.
भातांची वगैरे. त्याच्यानंतर ज्यावेळी वास सुगंध जो असतो मसाल्यांचा, तो काही मसाल्यांचा पूर्ण असा हार्श असतो, तर त्याने ठसका वगैरे लागतो, सर्दी वगैरे होते. त्याला आता प्रॉपर कलर वगैरे येईपर्यंत ही व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस दाखवतो आम्ही. मिरची आता भाजून वगैरे रेडी झाली आहे. आणि कलर व्यवस्थित आलेला आहे. वाव. आणि आता आपण ही या ट्रे मध्ये काढून घेणार आणि आता ही आपण पुढे काय करणार. आता ही कांदा ही नॅचरली थंड व्हायला लागेल. हा, फॅनवर वगैरे नाही, थोडा वेळ थांबू. त्याच्यानंतर ही थंड झाली नॉर्मली. हा, तिला आपण नंतर कुठल्यासाठी मशीन टाकण्यासाठी. ओके. फॅनवर लावून थंड नाही करायचं. बरोबर. हा, नैसर्गिकरित्या म्हणजे ती नॅचरली थंड झाली. थोडा वेळ थांबला नाही, तासभर वगैरे. हा, त्याला थंड व्हायला 1 तास वगैरे लागेल. आणि पूर्ण कलर वगैरे बघा, मस्त सुंदर असा कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये 3 प्रकारची मिरची मिक्स आहे. बी वगैरे तुम्हाला करपलं. बरोबर. हो, इकडे बी वगैरे बघा, त्याचा कलर पण देखील एकदम पूर्ण सॉफ्ट आहे, एकदम असा काळपट वगैरे पडलेला नाहीये. आणि हेच खरी म्हणजे चव असते मसाल्यांची, की व्यवस्थित प्रमाणामध्ये भाजणे. तर आता आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया. ही आहे कांडप मशीन. हा, पारंपरिक कांडप मशीन. आणि ही मिरची आपण नैसर्गिकरित्या थंड केलेली आहे आणि त्याच्यानंतर आता या कांडप मशीन मध्ये टाकणार आहोत. आणि त्याचसोबत आपण जे इतर मसाले वगैरे आहेत सर्व ते देखील आपण टाकणार आहोत. पहिल्यांदा पूर्ण ट्रे भरून घेणार, त्याच्यानंतर मग हे जे कांडप मशीन आहे ते चालू करणार. हे पूर्ण मिक्स होतं आतमध्ये. हां, आणि मिक्स झाल्यानंतर मग आपण हे चालू करणार. कंटिन्यू चालू. आता हा मसाला आपला कांडप होऊन तयार झालेला आहे आणि इथे आता आपण ही चाळून घेणार आहोत. कारण याच्यामध्ये काय होतं, हा पूर्ण फाईन होत नाही, काही थोडेसे पार्टिकल्स राहतात शिल्लक, तर ते या चाळणीमधून आपण काढून परत तो कांडप मशीनमध्ये टाकणार आहोत. तर कलर बघा, पूर्ण असा रेडिश वगैरे कलर आलेला आहे आणि सुगंध देखील येतोय, म्हणजे जे आपण गरम मसाले वगैरे ॲड केलेले आहेत त्याच्यामध्ये सुंदर असेल. तर चवीला कोणत्या प्रकारे आहे तो तुम्हाला वापरल्यावर कळेल. तर नक्की इथून ऑर्डर करा. मी दादांचा नंबर स्क्रीनवर देणारच आहे. आणि हा आहे आपला पूर्ण तयार झालेला मसाला, फाईन पावडर आहे. आणि हे जे गठ्ठे वगैरे आहेत किंवा ह्याच्यातले जे जाड पार्टिकल्स वगैरे असतील तर ते परत कांडप मशीनमध्ये जाणार आहे. तर आपण आता पॅकिंग डिपार्टमेंटला जाऊया.
तर मित्रांनो, आपण आता मगाशीच बघितलं की पूर्ण आपला मसाला चाळून वगैरे रेडी झालेला आहे. तर आता आपण पॅकिंगकडे जाऊया. तर दादा, यांचं पॅकिंग तुम्ही कोणत्या प्रकारे करता? पॅकिंगचे पाउचेस जे आहेत, हा, फूड ग्रेड पाउचेस आहेत. फूड ग्रेड, ओके. त्याला झीप आहे, हा, जेणेकरून तुम्ही वरून असं कट करून ना, बरोबर, परत समजा वापर झाला, हा, परत तुम्ही लॉक करून ठेवू शकता. लॉक करून ठेवू शकता. तर हे बघा, ही झीप वगैरे आहे, म्हणजे एअर टाईट पूर्ण आहे, म्हणजे जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो तसाच राहणार. बरोबर. जे 5 किलो किंवा 10 किलो वगैरे येतात, हा, ते आपण ही वेगळी बॅग वापरतो. वेगळी बॅग, हा, जी स्पेशली धान्यासाठी किंवा अशा पदार्थांसाठी वापरली जाते. हा, ही वाली बॅग आहे ती. त्यातला जे रासायनिक अभिक्रियावर काही न होता, हा, त्याचा जो मूळ अरोमा असेल, त्याचे गुणधर्म असतील ते टिकून राहतात. बरोबर. पुढे जर लेस होत नाही किंवा जाणवत नाही. बरोबर. दीर्घ याच्यावर टिकून राहतात. अशा पद्धतीचं पॅकिंग आहे. हे सर्व पॅकिंग पूर्ण चांगल्या क्वालिटीमध्ये आहे, म्हणजे फूड ग्रेड क्वालिटीमध्ये आहे आणि ते कोणतीही क्वालिटीमध्ये तडजोड वगैरे केली जात नाही. आणि हे पूर्ण झीप लॉक असल्यामुळे एकदा का हे तुम्ही इथून कट केलं की नंतरच्या वेळी यूज करण्यासाठी तुम्हाला झीप लॉक करून ठेवायचं, म्हणजे एअर टाईट पूर्ण राहणार. आणि मित्रांनो, हे यांचे प्रोडक्ट्स आहेत, तर ते देखील आपण आपल्या घरी घेऊन जाणार आहोत आणि ते तुम्हाला वापरून त्याची टेस्ट कशी आहे ती सांगणार आहोत. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला हे प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्की घरपोच डिलिव्हरी मिळेल. तर दादा, या तुमच्या प्रोडक्ट विषयी माहिती द्या. हा आपला स्पेशल मालवणी मसाला आहे, इकडे त्याला आपण भाजका मसाला म्हणतो. हा, ओके. हा, तर या मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले सगळे ऍड आहेत. बरोबर. हा, जे आपण मगाशी प्रोसेसिंग मध्ये टाकले. तुम्ही घरी नेऊन यामध्ये कुठलाही मसाला ऍड करण्याची गरज नाही. तो तिखट सुद्धा आहे, हा, पण त्यात कुठला त्रासदायक नाहीये. बरोबर. आणि म्हणजे जळजळीत वगैरे असे जे काही असतात, त्याचा काही तुम्हाला त्रास होणार नाही यामध्ये. आमचा मसाला घेतल्यानंतर तुम्हाला दुसरा कुठला म्हणजे चिकन मसाला, उसळ मसाला, सांबार मसाला घालण्याची गरजच नाही, कारण आपला मसाला मालवणी मसाला आहे. ओके. आणि तो परंपरागत जेव्हा आता तुम्हाला आठवत असेल, बरोबर, आपल्या लहानपणी कोण चिकन मसाला घालत होता काय? कोणीच नाही. उसळ मसाला कोण काही नाही. आता ऍडव्हर्टाईजचा विषय आहे. बरोबर. पूर्वपार चालत आलेल्या पद्धतीनुसार बनवलेला आहे. गरम मसाला आमचा खूप जास्त आहे याच्यामध्ये, त्यामुळे तुम्ही कुठलाही मसाला याच्यात घालायचा नाही. म्हणजे तिखटपणा पण येतो, प्लस आपल्याला फ्लेवर पण, टेस्ट पण येतो, म्हणजे संपूर्ण कलर आहे चांगला. बरोबर. ओके. म्हणजे ऑल इन वन हा मसाला आहे. तुम्ही दुसरा कुठले काही व्हेज नॉन व्हेज तुम्ही काही करा, बरोबर, त्यामुळे दुसरा मसाला तुम्ही यूज नाही करायचा. ओके. ठीक आहे. चिकन किचन किंग वगैरे करण्याची गरज नाही, कारण आपला मालवणी किंगच मजबूत आहे. बरोबर. हो. आणि मालवणी मसाल्याची एक वेगळी ओळख आहे पूर्ण जगभरात. सगळ्यात माझ्या मते तर सर्वश्रेष्ठ मालवणी मसाला आहे. बरोबर. ओके. हा आहे. त्यानंतर आपली जी मालवणची स्पेशल, आपली कोकणातली स्पेशल मालवणी स्पेशल मच्छी कढी असते, त्यासाठी हा मसाला येईल. ओके. म्हणजे मच्छीची करी आणि टोमॅटोचं सार, बरोबर, या दोघांसाठी हा मसाला वापरता येईल. बरोबर. त्यामध्ये पण तुम्ही दुसरं काही टाकायचं नाही, तिरफळ वगैरे आतमध्ये सगळं योग्य प्रमाणात आहे. बरोबर. हा मसाल्यांमध्ये आपल्या मच्छीमध्ये तिरफळाचं प्रमाण पाहिजे. बरोबर. मग त्याचं हे मिक्सचर हे करून तुम्ही हा मसाला बनवलाय. तुमचं वाटप जे असेल त्याच्यात फक्त हा मसाला ऍड करायचा. आणि हा आपला गरम मसाला आहे, त्यामध्ये मिरची ऍड नाहीये, सर्व गरम मसाले ऍड मध्ये आहे. बरोबर. पण सर्व चांगले पदार्थ चांगल्या प्रमाणात आणि ते भाजून वगैरे. अगदी अगदी. त्यातलं पूर्ण निवडून साफ करून असे ते भाजून सगळं प्रोसेस केलेली आहे कांडावरची. आणि मुळात सगळं हे कोल्ड प्रेस मध्ये आहेत, म्हणजे आपण कांडप मशीनवरचे आहेत. बरोबर. हे ग्राइंडरवरचे किंवा चक्कीवरचे नाहीत, गिरणीवरचे. बरोबर. त्यामध्ये दीर्घकाळ त्याचा अरोमा टिकणार, त्याचा कलर टिकणार आणि तसा सुगंध आणि फ्लेवर येत राहणार. बरोबर. आपली स्पेशल कुळदाची पिठी. कुळदाची पिठी, माणूस कुळदाची पिठी. बरोबर. आणि ती सुद्धा गावठी कुळदाची. म्हणजे आपल्याकडे शेतीत पिकतो तो. आणि मसाला पिठी आहे, मसाला गोळीत पिठी आहे. बरोबर. त्यामध्ये फक्त हिरव्या मिरचीची फोडणी आणि लसूण कांदा जो का असेल तो. बरोबर. मसाला वगैरे घालायचा नाही, बाकी काळी मिरी वगैरे सगळं आहे याच्यात, सगळं ऍड आहे. म्हणजे याची एक वेगळीच चव येणार. याचा पण एकदम टेस्ट केल्यानंतर लक्षात. बरोबर. हो. आपला मिसळ मसाला आहे, हा नवीन बनवलाय, बनवलेला आहे. त्याचं ब्रँडिंग वर थोडं काम चालू आहे. हा पण एकदम छानपैकी गरम मसाला आणि आपलं जे खोबरं लसूण वगैरे जे असतं, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. बरोबर. मालवणी मसाला आणि घाटी मसाला एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. हे पण तुम्ही नवीन एक प्रोडक्ट चालू केलंय आणि याला पण रिस्पॉन्स खूप चांगला आहे. खूप चांगला आहे. लोकांचे रिव्ह्यूज खूप चांगले आहेत. ओके. ही एक आपल्याकडे हळद आहे, मगाशी आपण जे टाकली वायगाव हळद, त्याचा कलर लक्षात येईल तुमच्या. बरोबर. हा थोडा डार्क कलर आहे आणि औषधी गुणधर्म याच्यामध्ये जास्त आहेत आणि तिचं म्हणजे त्याचा पण एक स्मेल. बरोबर. खूप छान येतो. ठीक आहे. तर ही एक हळद देखील अवेलेबल आहे
हा मासळीचा आहे. मासळीचा मसाला. आणि भाजणी वडा. हा भाजणी वडा आहे. हा, याच्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, चणा डाळ असे छानपैकी असं मेथी वगैरे सगळं पदार्थ म्हणजे आपले ते मालवणी वडे बनवतात ते. हा, कोंबडी वडे. बरोबर, मालवणी वडे जर बरोबर असतील आणि याच्यात हे जे काही पदार्थ आहेत ना, यात कुठला बनवलेला पदार्थ फेल नाही होणार. बरोबर. 100% फेल नाही. तुम्ही वडे बनवा. हा, आमचं मोदक पीठ आता नाहीये, मोदक बनवा, कुळदाची पिठी बनवा, बरोबर, चिकन बनवा, वाड्याची भाजी बनवा, टोमॅटो काही करा. ओके, एक मालवणी चव देणार. ऑथेंटिक आणि पारंपरिक तुम्हाला मालवणी चव याची बरोबर. ओके. त्याचप्रमाणे आपण सध्या ट्रेडिंग करतो हे लाकडी घाण्यावरचं तेल. हा, हे व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे. बरोबर. ओके. आणि ह्याचे पण खूप चांगले जे इफेक्ट्स आहेत, तर ते देखील ट्राय करायला हरकत नाही. बरोबर. हे सैंधव मीठ आहे, त्याला पिंक सॉल्ट म्हणतात. हा, रॉक सॉल्ट म्हणतात त्याला. ओके. हे सैंधव मीठ आहे, ते देखील इथे अवेलेबल आहे. आणि हे नारळाचं तेल आहे. हा, फक्त हे म्हणजे खोबऱ्याच्या वाटीपासून सुकलेल्या. बरोबर. हा, ते सुकलेल्या वाटी जे आहे ओल्या नारळापासून काढलं जातं. ओल्या नारळापासून. बरोबर. हा, हे 2 फरक आहे त्याच्यामध्ये. तर हे सुद्धा तेल खूप छान आहे, रिझल्ट पण खूप छान आहे. ओके. तिळाचं तेल आहे. तिळाचं तेल. हा, म्हणजे लाकडी घाण्यावरची त्यामुळे त्याची म्हणजे क्वालिटी एक सुंदर असणार. मगाशी आपण यूज केले. बरोबर. हा, आणि हे सर्व जे ऑइल आहे हे दादा यूज करतो स्वतःच्या मसाल्यांमध्ये, त्यामुळे ते एक ऑथेंटिक अशी चव येते, पारंपरिक चव. कारण आपल्या फॅक्टरी मधल्या तेलाला वगैरे ती चव नसते, हे रिफाईंड तेल असतं. बरोबर. तर मित्रांनो, हे सर्व इकडे प्रोडक्ट्स वगैरे आहेत, तर डिस्क्रिप्शन मध्ये आणि व्हिडिओमध्ये मी दादांचा नंबर देणार आहे तुम्हाला, तर त्यांच्याशी नक्की संपर्क करा. तुम्हाला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये ऑर्डर मिळेल. स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावर संपर्क करा. सोबत मी ईमेल आयडी देखील देत आहे, तर तिकडून देखील तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग हे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. थँक्यू. तुम्ही सुद्धा. सर्वप्रथम आधी आता आपलं इथे शूटिंग पूर्ण झालंय. हो, व्हिडिओ वातावरणात झालंय. बरोबर. आणि तुम्ही आला तिथे, सुवर्ण कोकणची टीम आली. थँक्यू. चांगल्या पद्धतीने आमचं एक बिझनेसचं प्रमोट करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद. सर्व सहाय्य करणाऱ्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद. आणि सुवर्ण कोकण हे युट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करावं, नक्कीच. मी तुम्हाला विनंती करतो. कारण दादा आमचं कसं आहे की आम्ही ना टुरिस्ट पॉईंट म्हणजे पर्यटन स्थळे वगैरे यांचे सर्वांचे व्हिडिओ बनवतो, पण तेव्हा आमची एक गोष्ट लक्षात आली की हे सर्व करता करता कोकणातील उद्योजक देखील मोठा झाला पाहिजे. म्हणजे जे आपण सर्व कोकणात आपल्या घरगुती पद्धतीने करतो, पण त्यांना देखील एक मार्केट मिळालं पाहिजे जगभरात, प्लॅटफॉर्म. तर हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि तुमच्यासारखे परंपरा पोचली पाहिजे. मालवणची एक चव आहे ती देखील पूर्ण जगभरात पोचली पाहिजे, हाच आमचा एक प्रयत्न आहे. बरोबर. कुठेही मारलं नाही. होय होय. तर संपूर्ण आपण तुम्हाला प्रोसेस दाखवलेली आहे की कोणत्या प्रकारे इथे मसाले बनतात. तर तुम्ही देखील नक्की मसाले इथून खरेदी करा. मी व्हिडिओमध्ये नेहमी बोलतोय की स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद.